अजिंसाठी सोडून गेलीस तू मला. तुझ्या प्रेमापेक्षाही अत्याची महत्त्वाच्या वाटले तुला. इतक्यात विसरलीस प्रेम. तुझ्या भावना मी समजू शकते, पण राधाने असं करायला नको होतं. तिचं असं तुझ्यावर खरं प्रेम असतं ना, तर तिने तुला असं दुःख दिलं नसतं बाळा. पण जाऊ दे, विसर तिला आता. नाही म्हणजे तिने नाही का बेबीसाठी तुझ्याकडे पाठ फिरवली. तू का झुरतोयस बाळा इतका तिच्यासाठी? तू कष्टे होऊ नकोस बाळा. एक सांगू, वेळ हा प्रत्येक दुःखावरचा इलाज आहे. मी तुझ्यासाठी एखादी छानशी राजकुमारी शोधेन, जी तुला समजून घेईल. तुझं लग्न हे माझं मोठं स्वप्न आहे विलास, आणि विलास ते मी तुमच्यामुळे माझ्या आजीचे दागिने सापडले आभारी आहे. तुमच्यामुळे आत्याजींचा खरा चेहरा समोर आला आभारी आहे. पण याचा अर्थ मी तुम्हाला आजी म्हणलंय असं होत नाही ना विलास? अरे मी तुझी बयो आजीच आहे रे बाळा. माझं मन तशी ग्वाही देत नाहीये अजून. आत्याजींसारखं तुम्हाला मी घराबाहेर काढलेलं नाहीये, कारण खोटं खोटं का होईना तुम्ही बयो आजीचं नाव लावलंय. लाचारी आहे माझी. ठीक आहे, तुझा असा विचार करत असशील आता मी तरी काय बोलणार. एक दिवस नक्की तू माझ्या कोशीत शिरशील आणि मला म्हणशील की तूच माझी बयो आजी आहे. मी तुला ओळखलं, माझं चुकलं, आणि त्या दिवसाची मी वाट बघते. भाऊजी तुम्ही अजून हायसरच असा. जावा बघूया, राधा शोधा, तिका परत घराकडे घेऊन येवा भाऊजी. भाऊजी काय झालं? राधाक शोधूक गेलेय मग तुम्ही? आणि हे काय, राधा कुठे? तिने आली तुमच्या सोबत? मोरवी पालथकातलं वहिनी कुठेच नाही. बघू पाय, मग तिच्या माहेरी जाऊन विचारलात काय? गेलो होतो वहिनी, सगळ्यात आधी तिथेच गेलो. तिच्या मैत्रिणींकडे पाहिलं पण कुठेच नाही. देवा, कुठे गेली असेल होती? तेच कळत नाहीये.
माझंच चुकलं. मी राधाला जाऊ द्यायला नको होतं. आता ह्या बोलून काय उपयोग भाऊजी? आता या सगळ्याचा काही एक फायदा नाहीये. पण तुम्ही धीर सोडू नका. उद्या आपण सगळे मिळून राधाला शोधायला बाहेर पडूया. भाऊजी, तोपर्यंत तुम्ही वाईच आराम करा बघूया. माझं खरंच चुकलं. हॅपी व्हॅलेंटाईन्स डे टू माय व्हॅलेंटाईन. रस्ते हंस के पिघलने लगी. मन्नत के धागे ऐसे हैं बांधे. टूटे न रिश्ता जुड़ के तुझसे कभी. टूटे न रिश्ता जुड़ के तुझसे कभी. गेलेस ग मला सोडून? ये ना प्लीज, प्लीज. इन्स्पेक्टर सर, ए अभय म्हापसेकर. काय झालं? मी काय केलं? काय केलंस सांगते ना. चांगलं बोललेलं, गोड बोललेलं तुम्हाला कळतच नाही ना. तुम्हाला फक्त कायद्याची भाषा कळते ना. म्हणून हा सगळा खटाटोप केलाय मी. इन्स्पेक्टर सर, बघताय काय? क्या नाही बेबी पण अगो असं किती करतस? हा मी कधी तुझा शब्द खाली पडून दिलाय का? नाही ना. मग माका किती पोलिसांच्या ताब्यात देतस? बोल ना. तुम्हा सगळ्यांना तुमची जागा दाखवून देणार आहे मी आता. हे इथल्या सगळ्या प्रॉपर्टीचे कागदपत्र. तुमच्या माहितीसाठी सांगते,
हे घर, हापसेकर कंपनी या सगळ्यांची मी मालकीण आहे. मी मालकीण आहे इथली. केवळ नाईलाज म्हणून मला इथून जावं लागलं होतं. वहिनी साहेब, या घरातन बाहेर जायची आता तुमची पाळी आहे. इन्स्पेक्टर सर, कामाला लागा. आत्याजी ऐक ना, ऐक ना. अगं मी खरंच काय साहेब, ऐक ना. आत्याजी आत्याजी साहेब, ना काय नाही केलं. कधी पण घडू शकता बयाजी. हे घर, म्हापसेकरांचं सगळा बिझनेस अजूनही त्या बेबी आत्याच्या नावावर असा, त्यामुळे ती आपल्या दोघांना कधीही घराबाहेर काढू शकते. अरे पण तिने तर सगळी संपत्ती त्या विलासच्या नावावर केली आहे ना. हा, तिने केल्यान गो. डैलासने त्याच्यावर सही करूक नाही म्हटलंय, त्यामुळे कायद्याने अजूनही बेबी आत्या ह्या सगळ्याचा मालक असतलाय. नाही हे बघ बयाजी, आता जास्त विचार करू नकोस. त्या राधा आणि बेबी आत्याला हैसर बोलून घे, गोड गोड बोलून सगळा तुझ्या नावावर करून घे आणि मग त्यांना हाकलून दे. नाही असं काय केलं तर राधा आणि बेबी घरी येतील आणि त्यांना माझा संशय येणार नाही. माझ्यासोबत आत्याजीनं सुद्धा घेऊन येईल. ते शक्य नाहीये. मी सुद्धा घरी येणं शक्य नाही. नको मला आत्याजी. चहा का नकोय? काय झालंय? पाहते मी विलास भेटल्यापासून खूप अस्वस्थ आहेस तू. नाही असं काही नाही आत्याजी. असं काही नाही, पुन्हा बोल. मला सांगतेस तू, चेहरा पाहिलास? किती कोमेजलाय बघ चेहरा. विलासही तिकडे कासावीस होतोय, कळतय मला. परत जायचंस फक्त विलास साठी म्हणून नाही, या घराला तुझी गरज आहे. नाही आत्याजी, मी त्या घरातून बाहेर पडले ते तुमच्या सोबत, आता परत जाईन ते तुमच्या बरोबर. मला लक्ष्मीची खूप काळजी वाटते. ती रागवली असेल का हो आपल्यावर? आपण तिला न भेटताच निघून आलो.
आणि आता आपण तिथे नसल्याचा फायदा घेऊन त्या तोतया बैवाजींनी लक्ष्मीला सुलेखा बहिणींपासून दूर केलं तर? सुलेखा आवर स्वतःला, लक्ष्मी गेली आहे आता. तुमचा दुखवटा संपला असेल तर घरातली काम आवरायला घ्या. मिळला तुमका समाधान? माझ्या पोटच्या पोरात माझ्यापासून तोडला, आता तरी मिळला तुमचं समाधान? माझ्या लक्ष्मी, ज्या गोष्टींपासून मला आनंद मिळतो आणि समाधान मिळत त्याच गोष्टी मी या घरात करते. ओके नाही? ताज करतात तुम्ही. मी आतापर्यंत ताज करत इलात कारण तुमका काळीच नाही असा सगळाच मन असा तुमचा. माझ्या चेडवात माझ्या कुशीतून वाढून दूर केलात, माझ्या लक्ष्मी दूर केलं माझ्यापासून. काय हो, एक आईला असं रडवून तुम्हाला कुठला आनंद मिळाला? हा तुम्हाला कळणारही नाही आणि कळून घ्यायचा प्रयत्नही करू नका कारण तुमची तेवढी कुवतच नाही. आमची कुवत नाही असा, पण तुमचं काय? राधाकनी विलास भाऊजींका एकमेकांपासून दूर केलं, आत्याजींका त्यांच्या हक्काच्या बाहेरापासून तोडलं, माझ्या चेडवाक माझ्यापासून दूर केलं, माझ्या लक्ष्मी कधी माझ्या खुशीत फिरून दिला नाही तुम्ही, नेहमी तिक तोडलं माझ्यापासून, नेहमी तोडलं तिक. तुम्ही पाहिच असत मा, मग एक आईचं काळीच तुमका कळणार नाही काय? इतक्या वर्षात माझा पोर घरी येलेला, आता काय माझ्या कुशीत शिरून बघत होता ता, पण तुम्ही तिकड तोडल्यात माझ्यापासून परत. माय लेकीचं प्रेम तुमका बघवला नाही काय? हो बघवला नाही तुमका, कोणाचं सुख तुमका बघवणार नाही. दीप्ती राधाक सांग माझ्या चेडवा काढ म्हण, माझी लक्ष्मी मागो येता. लक्ष्मी लक्ष्मी बहिणी, दादा रे डॉक्टर ना फोन कर ना प्लीज. बहिणी बहिणी पटकन बहिणी डोळे बहिणी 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 बहिणी